Shek welcomes you all in our YouTube channel SS Science Academy. Today we have to see the second part of gravitation. In this part we will study the points which we discussed in earlier slides. So this video is specially made for class 10th of Maharashtra State Board for English and semi-English medium. Before getting started, notebook, पेन आणि टेक्स्टबुक सोबत घेऊन बसा. प्रत्येक पॉईंट नोट डाऊन करा. समजलं नसेल तर व्हिडिओ पॉज करा, परत पहा. प्रश्न पडत असतील तर कमेंट करा आणि विचारा. डाऊट्स असतील तर कमेंट करा आणि विचारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ऑफकोर्स कमेंट करत चला. तर चला आपण आपल्या क्लासला सुरुवात करूया. द फर्स्ट पॉईंट ऑफ दिस क्लास इज Newton's universal law of gravitation. This is the most important article or part of this chapter, which is not important, not only important for the board exams, but also it is important for all types of competitive exams like MPSC, Rajya Seva, UPSC, SSC, Staff Selection Commissions, Railway, all types of. फार महत्त्वाचा पॉईंट आहे. नीट पद्धतीने समजावून घ्या, रट्टा मारण्याचा प्रयत्न करू नका. मी तुम्हाला हा पॉईंट उत्तम पद्धतीने बोर्डवरती समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. समजलं नसेल, काहीही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. खूप सोपा आणि जर समजून घेतलात तर नेहमी लक्षात राहणारा हा पॉईंट आहे. न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन काय म्हणतो आहे. न्यूटन्स काय आहे, न्यूटन्सचा युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, तर पहा. इट स्टेट्स दॅट स्टेटमेंट याची पहा काय म्हणती आहे, की एव्हरी ऑब्जेक्ट इन द युनिव्हर्स अट्रॅक्ट्स एव्हरी अदर ऑब्जेक्ट विथ अ डेफिनाईट फोर्स. दिस फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द प्रोडक्ट ऑफ द मासेस ऑफ द टू ऑब्जेक्ट्स अँड इज इन्वर्सली प्रपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स बिट्वीन देम. पहा, डायरेक्टली प्रपोर्शनल आहे मासेसच्या प्रोडक्टला आणि इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स बिटवीन देम. हे कसं, तर याचं एक्सप्लेनेशन आपण पाहूया. सो स्टुडंट्स, नाऊ वी हॅव टू एक्सप्लेन द न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. न्यूटन सेड दॅट द फोर्स ॲक्टिंग ऑन टू ऑब्जेक्ट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द प्रोडक्ट ऑफ देअर मासेस and inversely proportional to the square of the distance between them. To explain this statement, we have to consider two objects. Let A is the one object and B is the another object. Let mass of object A is m1 and mass of object B is m2. The distance between these two objects is denoted by D. In some books it is denoted by R, so don't get confused. According pa apan he consider kele ata according to Newton's universal law of gravitation kay hoil he do object ekmekan kade ek definite force ne attract hotil. Ata he don object ja definite force ne ekmekan kade attract vayla laglet to force je apan represent karnar ahot F ne हा डायरेक्टली प्रपोर्शनल आहे या दोन ऑब्जेक्टच्या मासेसच्या प्रोडक्टला. ठीक आहे, दोन्ही ऑब्जेक्टच्या मासेसच्या प्रोडक्टला डायरेक्टली प्रपोर्शनल आहे. सो वी शुड राईट F इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू m1 इनटू m2. लेट इट इज इक्वेशन नंबर 1 अँड F इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन दीज टू ऑब्जेक्ट. आता या दोन ऑब्जेक्टमधला डिस्टन्स आपण डिनोट करत आहोत डी ने. सो वी शुड राईट F इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू डी स्क्वेअर. लेट दिस इज इक्वेशन नंबर 2. फ्रॉम इक्वेशन 1 अँड 2 वी शुड राईट, कंबाईन करू शकतो आपण या इक्वेशनला. F is directly proportional to m1 into m2 and inversely proportional to the distance square. This to remove this proportionality sign, we have to take a constant and we should write this equation as F is equal to,
रिमूविंग दिस प्रोपोर्शनैलिटी साइन हियर आई टेक अ कॉन्स्टेंट दैट इज जी एम वन इंटू एम टू डिवाइडेड बाय डी स्क्वेयर वेयर जी इज अ प्रोपोर्शनैलिटी कॉन्स्टेंट कॉल्ड एज यूनिवर्सल ग्रेविटेशनल कॉन्स्टेंट. So the final equation of Newton's universal law of gravitation is F is equal to G M1 into M2 divided by D square. This is the Newton's universal law of gravitation. तर आपण पुढे पाहणार आहोत इंट्रोडक्शन टू द सायंटिस्ट. इन दिस इंट्रोडक्शन वी हॅव टू नो हु इज केपलर अँड व्हॉट ही विल बी डन. ठीक आहे, तर नाव तर तुम्हाला माहितीच आहे. His name is Johannes Kepler, Johannes Kepler, born in Germany in 1571. His profession is astronomer and mathematician. He is a great astronomer. His achievements: he assists the famous astronomer Tycho Brahe in Prague. ठीक है, Tycho Brahe हा शाही गणित तज्ञ, शाही mathematician. रॉयल मॅथमॅटिशियन होता, रॉयल मॅथमॅटिशियन होता टायको ब्राहे. आणि हा याला असिस्ट करायचा, कोण? केपलर, जॉयनस केपलर टायको ब्राहेला असिस्ट करायचा आहे. ही वॉज अपॉइंटेड ॲज अ रॉयल मॅथमॅटिशियन आफ्टर द सडन डेथ ऑफ ब्राहे इन 1601. टायको ब्राहे याची डेथ झाल्यानंतर टायको ब्राहेचं उत्तराधिकारी म्हणून केपलरला रॉयल मॅथमॅटिशियन म्हणून सिलेक्ट करण्यात आलं. He used the observation of the planetary positions made by Brahe to discover the laws of planetary motions. Keplerne je kahi planetary motion shi related teen laws sangitle je apan aplya magcha class madhe shiklelo chahot te tumhi magche video kadun pahu shakta. Bar ankhi ek important semi valyansathi vegli playlist banavnat aleli ahe ani non semi valyansathi vegli playlist banavnat aleli ahe. Tar vidyarthyana confuse honyacha kahi ek karan nahiye. मी मुद्दामून सेमी आणि नॉन सेमीवाल्यांसाठी वेगवेगळे व्हिडिओ टाकत आहे, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये. तर तुम्ही प्लेलिस्ट चेक करू शकता, तिथे सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. अँड केपलर केपलर वर्क्स लेटर यूज्ड बाय न्यूटन्स इन पॉस्ट्युलेटिंग हिज लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, जे आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी पाहिलेलो आहोत की न्यूटनचं जे युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन आहे तो कशावरती बेस्ड आहे, तर केपलर्सच्या वर्कवरती. नाव जे आपण युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन पाहिलं आता, त्यावर बेस्ड काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. ते इम्पॉर्टंट पॉईंट्स आणि त्यांचं एक्सप्लेनेशन हे आपण पुढच्या पॉईंटमध्ये पाहणार आहोत. दीज इम्पॉर्टंट पॉईंट्स आर, द फर्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट इज, इफ द मास ऑफ वन ऑब्जेक्ट इज डबल्ड, द फोर्स बिटवीन द टू ऑब्जेक्ट ऑल्सो डबल्स. आपण आत्ताच पाहिलं युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनमध्ये की एफ इज इक्वल टू जी इंटू एम वन एम टू डिवाइडेड बाय डी स्क्वेअर. हा जर तुम्ही मास डबल केलात तर काय होईल, तर चला आपण पाहूया. याचं आपण एक्सप्लेनेशन पाहून घेऊया. मास ऑफ एनी वन ऑब्जेक्ट इज डबल, देन द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑल्सो डबल. अकॉर्डिंग टू न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, यू नो द इक्वेशन, एफ इज इक्वल टू जी इंटू एम वन इंटू एम टू डिवाइडेड बाय डी स्क्वेअर. काय म्हणत आहे बघा, आपण काय कन्सिडर केलेलं की दोन ऑब्जेक्ट आहेत, हा ए आणि बी, हे दोन ऑब्जेक्ट आहेत डी एवढ्या डिस्टन्सवरती. ठीक आहे, काय म्हणायला लागलंय की एका ऑब्जेक्टचं मास तुम्ही डबल केलात तर फोर्ससुद्धा डबल होऊन जाईल. समजा सुरुवातीला आपला एम वन होता वन, एम टू होतं तो सुद्धा वन के जी. ठीक आहे, एम वन होतं वन के जी आणि एम टू होतं वन के जी. डिस्टन्स आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपण तसंच ठेवू, कारण आपण फक्त आता काय पाहत आहोत, ग्रॅव्हिटेशनल फोर्समध्ये काय चेंज होईल. हे तर कॉन्स्टंटच आहे, नावस्ताचं कॉन्स्टंट आहे, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. ही व्हॅल्यू पुटअप करू, सो वी शूड गेट एफ इज इक्वल टू जी, एम वनची व्हॅल्यू आहे वन, इन टू वन डिवायडेड बाय डी स्क्वेअर. सो वी गॉट F इज इक्वल टू वन इंटू वन मीन्स वन, वननं कोणालाही मल्टिप्लाय केलं तर तोच आन्सर येईल, जी डिवायडेड बाय डी स्क्वेअर. आता काय म्हणायला लागलं की एका ऑब्जेक्टचं मास तुम्ही जर डबल केलात तर मी काय करते, एम टूचं मास डबल करते. सो एम वन
आपला तसंच ठेवू आपण. आणि यम टू करते मी 2 kg, वी टेक यम टू ॲज अ 2 kg. सो द इक्वेशन बिकम्स यफ इज इक्वल टू जी, यम वनची व्हॅल्यू तेवढीच, 1 × 2 डिवायडेड बाय डी स्क्वेअर. सो 1 × 2 मीन्स 2. दिस युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इज ॲज इट इज, 2 डिवायडेड बाय डी स्क्वेअर. सो अवर इक्वेशन बिकम्स काय होऊन जाईल, 2 × g मीन्स 2g डिवायडेड बाय डी स्क्वेअर. बघा, व्हेन वी टेक मास ॲज अ 1, फोर्स इथं काही नाही म्हणजे 1 असतं, 1 आलं होतं. आणि जेव्हा डबल केलं तर बघा फोर्ससुद्धा कसा झाला आहे, डबल. नाव द सेकंड इम्पॉर्टंट पॉईंट इज, इफ द डिस्टन्स इज डबल द फोर्स डिक्रीज्ड बाय अ फॅक्टर 4. आता हे कसं होतं हेही आपण पाहून घेऊया. चला टू एक्सप्लेन दिस, इफ डिस्टन्स बिटवीन टू ऑब्जेक्ट डबल्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स डिक्रीज्ड बाय अ फॅक्टर ऑफ 4. वी नो दॅट द युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन सेड दॅट एफ इज इक्वल टू जी × m1 × m2 डिवायडेड बाय डी स्क्वेअर. विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला सांगून ठेवलेलं आहे की फोर्स हा डायरेक्टली प्रपोर्शनल आहे मासला आणि इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे डिस्टन्सच्या स्क्वेअरला. तुम्हाला मी या अगोदरही सांगितले की ज्या थिंग्स डायरेक्टली प्रपोर्शनल असतात ते एक फॅक्टर वाढले की दुसरंही वाढतं. जसं आपल्या पहिल्या पॉईंटमध्ये झालं की मास वाढवला की फोर्स वाढला आहे, कारण ते डायरेक्टली प्रपोर्शनल होते. आता या पॉईंटमध्ये बघा, डिस्टन्स हा यफला इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. तुम्ही जर यफ वाढवला तर डिस्टन्स कमी होईल, जर तुम्ही डिस्टन्स वाढवलात तर यफ कमी होईल, व्हाईस वर्सा. म्हणजे ज्या गोष्टी एकमेकांना इन्व्हर्सली प्रपोर्शनल असतात त्याच्यामध्ये एक फॅक्टर वाढवलं की दुसरा फॅक्टर हा कमी होतो. इथं आपण काय वाढवायला लागलो, डिस्टन्स वाढवायला लागलो, त्यामुळे फोर्स हा डिक्रीज व्हायला लागलाय. ते कसं पहा, इथे आपण यफ, आपली ही जी इक्वेशन आहे ती एफ इज इक्वल टू जी × m1 × m2 डिवायडेड बाय डी स्क्वेअर. जस्ट कन्सिडर करा की सुरुवातीला जो डिस्टन्स आहे तो 1 आहे, ठीक आहे, 1 meter आपण घ्यायला लागलो. सो आपली इक्वेशन काय होऊन जाईल, एफ इज इक्वल टू जी × m1 × m2 डिवायडेड बाय डी स्क्वेअर मीन्स 1 square. डी ची व्हॅल्यू आपण 1 कन्सिडर घेतली. सो आपली इक्वेशन होईल एफ इज इक्वल टू जी m1 × m2, 1 square, यू ऑल नो दॅट 1, लेट इट इज इक्वेशन नंबर 1. नाऊ आपण काय करायला लागलोत, दोन ऑब्जेक्टमधलं डिस्टन्स डबल करायला लागलोत. म्हणजे डी आपण आता करायला लागलोत 2D, मीन्स डी ची व्हॅल्यू आपण कन्सिडर करणार आता 2 meter. सो आपली इक्वेशन काय होऊन जाईल, एफ इज इक्वल टू जी × m1 × m2 डिवायडेड बाय 2 square. यू ऑल नो दॅट द स्क्वेअर ऑफ 2 इज 4. सो द इक्वेशन बिकम्स लाईक दॅट. सिस्टमॅटिकली लिहून घेऊ आपण, एफ इज इक्वल टू जी × m1 × m2 डिवायडेड बाय 4. दिस इज इक्वेशन नंबर 2. कम्पेअर इक्वेशन 1 and 2, यू कॅन सी दॅट जेव्हा डिस्टन्स 1 meter होतं तेव्हा जो फोर्स आहे तो फॅक्टरमध्ये आहे 1 आणि जेव्हा डिस्टन्स आपण डबल केलं तेव्हा फोर्स झालं कोणाच्या फॅक्टरमध्ये, 4. म्हणजे डिस्टन्स जर तुम्ही डबल केलं की फोर्स कितीने डिक्रीज होईल, 4. हे लक्षात ठेवा. द थर्ड पॉईंट इज, इफ द 2 bodies आर स्फेरिकल, द डायरेक्शन ऑफ द फोर्स इज ऑलवेज अलॉंग द लाईन जॉईनिंग द सेंटर्स ऑफ द 2 bodies. आता कोणते 2 bodies स्फेरिकल, दोज बॉडी विच गेट अट्रॅक्टेड टुवर्ड्स इच अदर. जर त्या 2 bodies स्फेरिकल असतील तर द डायरेक्शन ऑफ द फोर्स इज ऑलवेज अलॉंग द लाईन जॉईनिंग द सेंटर्स ऑफ 2 bodies अँड द डिस्टन्स बिटवीन द सेंटर्स इज टेकन टू बी डी. हाऊ कॅन बी डन, वी कॅन सी हिअर द नेक्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट रिगार्डिंग द न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन इज, इफ 2 objects ऑन विच द युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट्स आर स्फेरिकल, देन द फोर्स इज इन द डायरेक्शन ऑफ द लाईन जॉईनिंग द सेंटर्स ऑफ 2 bodies. पहा काय म्हणतो आहे, ज्या 2 bodies फोर्स ॲक्ट व्हायला लागला आहे त्या 2 bodies जर स्फेरिकल असतील, ठीक आहे, ज्या 2 objectवरती फोर्स इन्सिडेंट एक्झर्ट व्हायला लागला आहे त्या 2 bodies जर स्फेरिकल असतील
तर या दोन बॉडीवरती ॲक्ट होणारा फोर्स, या दोन बॉडीच्या सेंटरला जोडणारी जी लाईन आहे, फोर्स इज इन द डायरेक्शन ऑफ द लाईन जॉईनिंग द सेंटर्स ऑफ टू बॉडीज. पहा, ही जी लाईन या दोन बॉडीच्या सेंटरला जोडायला लागली त्याच्याच डायरेक्शनमध्ये आपला फोर्स असेल. तुम्ही डायग्राम काढताना केअरफुली पाहिलं असेल, टेक्स्टबुकमध्ये परत एकदा ही डायग्राम पाहून घ्या. काय म्हणायला लागलं आहे, इफ द टू ऑब्जेक्ट्स आर स्फेरिकल देन द फोर्स इज इन द डायरेक्शन ऑफ द लाईन जॉईनिंग टू द टू सेंटर्स. ठीक आहे. The fourth point is, if the bodies are not spherical or have irregular shape, then direction of force is along the line joining their centers of mass and is taken to be distance between the two centers of the masses. जे दोन बॉडी एकमेकांना जर एकमेकांकडे अट्रॅक्ट होतात होणाऱ्या ज्या दोन बॉडी आहेत त्या जर स्फेरिकल नसतील किंवा इरेग्युलर शेपमध्ये असतील तर कसं त्यांचं डायरेक्शन ऑफ फोर्स फाइंड आउट करायचं, त्यांचं डिस्टन्स कसं फाइंड आउट करायचं. तर चला पाहूया आपण द लास्ट इम्पॉर्टंट पॉईंट रिगार्डिंग द युनिव्हर्स. न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन सेड दॅट इफ टू ऑब्जेक्ट्स आर नॉट स्फेरिकल ऑर इरेग्युलर देन द फोर्स ॲक्टिंग ऑन दॅट टू ऑब्जेक्ट इज अलॉंग द लाईन जॉईनिंग द सेंटर ऑफ मास. कन्सिडर टू ऑब्जेक्ट विच आर नॉट स्फेरिकल ऑर विच हॅज अ इरेग्युलर शेप. ठीक आहे. हे कोणतेही दोन ऑब्जेक्ट आहे इरेग्युलर शेपचे. तर जर ऑब्जेक्ट इरेग्युलर शेपमध्ये असेल तर फोर्सची डायरेक्शन कशी आहे हे कसं फाइंड आउट करायचं. तर ज्या पॉईंटमध्ये त्या ऑब्जेक्टचं मास कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे, कधीकधी ते पॉईंट इनसाईडसुद्धा असू शकतात, आउटसाईडसुद्धा असू शकतात. समजा इथे हा एक पॉईंट आहे जिथे या ऑब्जेक्टचं मास कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे आणि हा एक ऑब्जेक्ट आहे जसं इथं मास कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. त्या दोन पॉईंटला जोडा. ठीक आहे. Connect these two points and the line joining to these two points gives the direction of force. Ya line cha alongs gravitational force chi direction asel. Theek hai. Tancha center of mass la. Theek hai. Ja center madhe tya object cha mass concentrate zalela asel tya center of mass la jodnarya line cha along force chi direction asel. The next and the most important point is universal gravitational constant. This point we can see in the four formats. Firstly, we have to see its definition. The definition of universal gravitational constant is the gravitational force acting between two unit masses kept at a unit distance away from each other is called as universal gravitational कॉन्स्टंट. या डेफिनेशन ही डेफिनेशन कशी आली याचं एक्सप्लेनेशन आपण चला पाहूया. सो वी हॅव टू सी हाऊ द डेफिनेशन ऑफ युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट कम. वी नो दॅट द युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इज डिनोटेड बाय जी अँड अकॉर्डिंग टू न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन एफ इज इक्वल टू जी इंटू यम वन इंटू यम टू डिवायडेड बाय डी स्क्वेअर. सो वी शुड राईट take all these quantities on that side. So the equation becomes g is equal to f division cha cha kahi things ahet te multiplication madhe yeun jatil f into d square divided by ani multiplication cha division madhe m1 into m2. This is the formula of universal gravitational constant. So just consider that m1 is 1 kg and m2 is 1 kg and the distance between these two object is also a 1 meter. Put all these value in equation number 1. So we get g is equal to f as it is, the value of d is 1, so 1 square divided by m1 chi value 1 into 1. So the equation becomes g is equal to f 1 upon 1. 1 upon 1 means saral saral 1 yeun jail. G is equal to f. So the universal gravitational constant is defined as the gravitational force when the two objects has unit mass and kept at a unit distance. Parat pahun gya. A gravitational force when two objects
has unit mass and kept at a unit distance called as a universal gravitational constant. आत्ताच आपण पाहिल्यानुसार मग जीचा फॉर्म्युला व्हॉट इज मीन बाय जी युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट द युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इज डिनोटेड बाय जी काय येईल तर जी इज इक्वल टू एफ इंटू डी स्क्वेअर डिवायडेड बाय एम वन इंटू एम टू व्हेअर एफ इज अ युनिव्हर्स सॉरी ग्रॅव्हिटेशनल फोर्स डी इज अ डिस्टन्स बिटवीन टू ऑब्जेक्ट्स अँड एम वन इज द मास ऑफ फर्स्ट ऑब्जेक्ट एम टू इज द मास ऑफ सेकंड ऑब्जेक्ट Now we have to see units of universal gravitational constant. The SI unit of universal gravitational constant is Newton meter square per kilogram square. SI means standard international unit. Which units? These are the units which are used worldwide. CGS unit means centigram second unit is dyne centimeter square per gram square. तुम्ही चांगल्या पद्धतीने एसआय युनिट लक्षात ठेवा युनिट विसरू नका फार महत्वाचं आहे अँड द व्हॅल्यू ऑफ जी कॅपिटल जी कॅपिटल जी ॲज सेईंग दॅट कॅपिटल जी युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इज 6.673 × 10⁻¹⁻ न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्राम स्क्वेअर इफ एनी वन ऑफ यू हॅव एनी डाऊट रिगार्डिंग द व्हॅल्यू ऑफ जी then you can ask me by doing comment in a comment section kashi ali itkich ka ali he sagal mi tumhala ek video banun sangen jana garaj asel tanni mala comment karun vichara so in the next video we have to see gravitation third part that is F इज इनवर्सली प्रपोर्शनल टू आर स्क्वेअर मी मागच्याच व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं की हे आपण पाहणार पण हा व्हिडिओ मोठा झाला असता त्यामुळे याच्यावरती मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार बिफोर दॅट प्लीज सबस्क्राईब माय चॅनल लाईक शेअर अँड कमेंट अँड डू जॉईन अस इन द नेक्स्ट व्हिडिओ